नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत नजर कवच राखी. ही राखी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हे 4 रंग जे नजर कवच मध्ये असतात. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 3 नंबरचं क्रोशा हुक, कात्री आणि डार्निंग नीडल. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. यानंतर 2 चेन करूया. यावर आता हाफ डबल क्रोशे करायचे. तर हाफ डबल क्रोशे हे आपल्याला 12 करून घ्यायचे. पहिल्या 2 चेन हा एक हाफ डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर यानोवर केलाय, इथे हा दुसरा, तीन, 4 करून घेऊया, मग दाखव. 12 हाफ डबल क्रोशे करून झालेले आहेत. यानंतर मॅजिक रिंगचा हा धागा ओढून घट्ट बंद करूया आणि पहिल्या 2 चेनच्या वरच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड बंद करून घेऊया. एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊ. या दोन्ही धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. यानंतर हा धागा घेऊया आणि यावर जोडून घेऊया. इथे कोणत्याही चेनवर जोडलं तरीही चालेल. यावर 2 चेन करूया, 1 आणि 2. हा पहिला हाफ डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. आता पुन्हा त्याच चेन मध्ये अजून एक हाफ डबल क्रोशे करून घेऊया. हा दुसरा झालाय. पुन्हा पुढच्या चेन मध्ये 2 हाफ डबल क्रोशे करूया. एक आणि हा दुसरा, एकाच चेन मध्ये दुसरा केलाय. पहिल्या चेन मध्ये 2, दुसऱ्या चेन मध्ये 2 हाफ डबल क्रोशे करून घेतले. यानंतर पुढच्या चेन मध्ये पुन्हा हाफ डबल क्रोशे करूया. याप्रमाणे प्रत्येक चेन मध्ये 2 हाफ डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्या राऊंडला आपले 24 हाफ डबल क्रोशे तयार होतील. करून घेऊया. 24 टाके तयार झालेले आहेत. दुसऱ्या राऊंडला पहिल्या 2 चेनच्या वरच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर हा पांढरा धागा घेऊया आणि तर कोणत्याही चेनवर जोडला तरीही चालेल. आयुष्य बदल 1 आणि 2 चेन केल्या. हा हाफ डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर पुन्हा त्याच चेन मध्ये एक अजून हाफ डबल क्रोशे करून घ्या. दोन हाफ डबल क्रोशे झाले. पुढच्या चेन मध्ये एक हाफ डबल क्रोशे करायचा आहे. पुन्हा पुढच्या चेन मध्ये 2 हाफ डबल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या चेन मध्ये एक हाफ डबल क्रोशे. पुढच्या चेन मध्ये 2 हाफ डबल क्रोशे. याप्रमाणे 2 केलेत. यानंतर एक करूया. पुन्हा 2, 1, 2, 1 या पॅटर्नने राऊंड पूर्ण करून घेऊया. तिसऱ्या राऊंडला 36 टाके तयार होतील. करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. पहिल्या 2 चेनच्या वरच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया.
एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. हा धागा घेऊया, याला कोणत्याही एका चेनवर जोडून घेऊया. आता याला आपण बॉर्डर विणणार आहोत, तर बॉर्डर आपल्याला उलट बाजूने विणत जायचंय. एक चेन करूया आणि त्याच लूप मध्ये सिंगल क्रोशे करूया. यानंतर पुढच्या चेन मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे. तर इथे पुढची चेन म्हणजेच उजव्या बाजूची चेन असाच होईल. उजव्या बाजूने विणायचं आहे. पुन्हा पुढच्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे. पुन्हा पुढच्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे. सिंगल क्रोशे केलाय. पुन्हा पुढच्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे. पुढच्या चेन मध्ये पुन्हा सिंगल क्रोशे. उलट्या बाजूने सिंगल क्रोशे करत जायचे आहेत प्रत्येक चेन मध्ये. करून घेऊया मग दाखवूया. राऊंड पूर्ण केलेला आहे मी. इथे पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर दोरी बनवूया. हे दोन धागे मी एकत्र करून घेतलेले आहेत. फक्त चेन करून घेणार आहे मी, तर चेन करूया. इथे 30 चेन करून घेऊया. 30 चेन केलेत मी इथे. यानंतर याच्या एका बाजूला इथे जोडून घेऊया. ही सरळ बाजू आहे, ही उलटी बाजू आहे. तर याच्या बरोबर विरुद्ध दिशेला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. यानंतर याप्रमाणे दुसऱ्या बाजूलाही 30 चेन करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली राखी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.